अबॅकस अकॅडमी जाणीवपूर्ण नावाचं आमचं सेंटर आहे. 2017 ला आम्ही स्टार्ट केलंय. 18 पासून आम्ही त्या ठिकाणी चांगली प्रोग्रेस करत आहोत. तुमच्या समोर 5 विद्यार्थी आहेत, त्यांचं ओरल परफॉर्मन्स झालेलं आहे. जर एखाद्या पालकाला काही शंका असेल, तुम्हाला काही विचारायचं असेल, ऍडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, मे बी डिव्हिजन, 2/5 असेल, 2/10 असेल, तुमचं एक्झाम्पल असेल जे तुम्ही कॅल्क्युलेशन तिच्यावरती केले असतील. आता हे जे बघितलं आपण गणेश सरांनी घेतलंय, इट वॉज अ पीडीएफ. त्याचं उत्तर त्यावरती तुम्हाला दिसत होतं. इथं आल्यानंतर मुलांचा 50% कॉन्फिडन्स कमी होत असतो. पण इन केस तुम्ही एखादं उदाहरण खालून करून आणायचं असेल, इथं विचारायचं असेल, किंवा टेबल्स किंवा 200 पर्यंत त्यांना व्हिज्युअलायझेशन मध्ये विचारायचं असेल, तर ज्या पॅरेंट्सला वाटतं विचारावं ते प्लीज माझ्या विनंतीला मान देऊन येऊ शकता. बरे असेल तर तुम्ही सांगितलेल्या नंबरचा टेबल्स हे कोणताही विद्यार्थी म्हणून दाखवेल. सपोज तुम्ही म्हटलं 61, तुम्ही त्याचे चालू करता. तुम्ही म्हटलं 78, तर टेबल चालू करते. हे तर उभं केलेलं आहे. माझी एक मुलगी 8.25 वर्षाचीच आहे, तर तिलाही मी तर बोलू शकतो जर तुमची परवानगी किंवा मॅडमची असेल तर 200 पर्यंत 100 पर्यंत तुम्ही कोणताही टेबल्स केव्हाही सांगा. तुमच्याकडे उत्तर असू द्या, तिला विचारा किंवा यांना विचारा. आता हे ओरल परफॉर्मन्स दाखवण्याचा उद्देश ना तो आयोजकाचा आहे ना तो आमचा आहे. इट इज द ओनली ऑनर फॉर द स्टुडंट्स हु हॅव कंप्लीटेड देअर 8 लेवल्स. Actually, we should know what they do in this duration while doing abacus. सांगायचं तात्पर्य की अबॅकस मध्ये काय होतं नेमकं. आज माझे विद्यार्थी उद्या कदाचित कोणते वेगळे एखाद्या ब्रँचेस असू शकतात. तर उद्देश आपला असा नाहीये की त्यांचं अतिशयोक्ती दाखवणं. उद्देश आपला असा आहे की त्यांच्या बौद्धिक क्षमता कशा प्रकारे विकसित होऊ शकतात. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कॅल्क्युलेटर हे शेवटी ते एक यंत्र आहे, त्याची बरोबरी आपण करू शकत नाही. पण तरीही आम्ही कुरकुटे दाखवत तर तुमचं चॅलेंज स्वीकारायला तयार आहे की जर ते मुलं कॅल्क्युलेटर पेक्षा कमी करत असतील तर आम्ही आमचं सेंटर बंद करू.